स्वाती दळवी. आणि तुम्ही राहायला कुठे? मालाडला कुठे? वेस्टला, तानाजीनगर. तानाजीनगरला. आणि तुम्ही हे दिव्य आरोग्य कधीपासून वापरताय? आता एप्रिल महिन्यापासून वापरतो. आणि त्याचा तुम्हाला काय फरक पडला आहे? कफ कमी झाला आहे, थकवा कमी झाला आहे. कफ कमी झाला आहे, थकवा कमी झाला आहे, थकवा कमी झाला आहे. हां, सर्दी कमी झाली. सर्दी पण कमी झाली आहे ना. हां. आणि जर कोणाला जर वापरायचं असेल कोणाला, तर तुम्ही त्याला काय सल्ला द्याल? मी हेच सांगेन, थकवा कमी होईल, सर्दी रोज असली तर कमी होईल. अच्छा. आणि हातपाय दुखतात त्याच्यावर काय? तर ते कमी होईल. अच्छा. हां हां हां.